नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर जाणून घेऊया आज दिनांक 4 ऑगस्ट 2022 रोजीचे कांदा बाजारभाव अपडेट्स. रोजच्या रोज कांदा बाजारभावाच्या ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी सर्वात प्रथम आहे बाजार समिती लासलगाव. येथे आज आवक आलेली आहे 12,375 क्विंटलची. येथे कमीत कमी दर मिळाला आहे 500 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला आहे 1150 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळालेले आहे आज येथे 1373 रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सातारा. येथे आज आवक आलेली आहे 94 क्विंटलची. येथे कमीत कमी दर मिळाला आहे आज 1200 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला आहे 1350 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 1500 रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सातारा. येथे आवक आलेली आहे आज 14,083 क्विंटलची. येथे कमीत कमी दर मिळालेला आहे आज 100 रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 900 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे 2100 रुपये क्विंटल इतका. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चाकण. येथे आज आवक आलेली आहे 750 क्विंटलची. येथे कमीत कमी दर मिळालेला आहे 800 रुपये क्विंटल व सर्वसाधारण दर मिळालेला आहे 1000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे 1400 रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे. येथे आज आवक आलेली आहे 4199 क्विंटलची. येथे किमान दर मिळाला आहे 500 रुपये व कमाल मिळाला आहे 1500 आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 1000 रुपये इतका. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे